पांडुरंग विष्णू राणे, पण मला मिलिंद राणे म्हणून संबोधतात. शेतीवर परिसंस्थेचं महत्त्व किती आहे आणि परिसंस्था नष्ट झाल्यानंतर शेतीवर कसा परिणाम होतो ह्याविषयी सगळं जे ज्ञान आहे किंवा त्याची समज आहे ही मला भटकाकांकडनं मिळाली. अरुणकाका देशपांडे असं म्हणतात की 5% पर्यावरण भार, म्हणजे जो आता आपण भरपूर खर्च करतो, पण 5% पर्यावरण भार खर्च करून चांगल्या प्रकारे जगता येतं. तर व्हॉलंटिअरिंग टुरिझममध्ये काय होतं, पर्यावरणाशी निगडीत किंवा पर्यावरण संवर्धन करण्यासाठी प्रत्यक्ष काम करून ज्ञान मिळवणं, हा सगळा अभ्यास करून जीवेशा नावाची सस्टेनेबल लिव्हिंगचं एक संस्था स्थापन केली. आता सप्टेंबरपासून एक 20 लोकांचं असं एक व्हॉलंटिअरिंग टुरिझमचं साठी सुविधा निर्माण केलेली आहे. 500 रुपये पर डेमध्ये त्यांना जेवण राहण्याची सोय आणि 3 तास त्यांनी काम करावं. व्हॉलंटिअरिंग टुरिझम करताना शेती म्हणजे काय, शून्य मशागतीची शेती का करावी, पर्यावरणाचं आणि शेतीचं काय नातं आहे, आपलं जीवन पद्धती आणि जीवनशैली करण्यासाठी आपलं अन्न आपण का निर्माण केलं पाहिजे ह्याची त्यांना जाणीव होईल. कुठलीही तुम्ही जमीन घेतली आणि तिथे तुम्ही काही करायचं म्हटलं की परत आर्थिक गुंतवणूक आली, मनुष्यबळ आलं, ताण वाढला आणि त्याच्यात जर अपयश आलं की तो माणूस खचतो. मग त्यावेळेला त्याने आधी काय करावं की अशा काही ठिकाणं असतील तिथे जाऊन आपण प्रयोग करावे, समजून घ्यावं, अपयश काय जे काही येईल ते किती आहे, ते आपल्याला पेलवणारं आहे का. आज आपल्याकडे जे आपल्यासमोर जे प्रश्न आहेत, जागतिक तापमान वाढ, हवामान बदल, जीवनशैली जी काही आजची जीवनशैली आहे आणि मनुष्याचं आरोग्य, हे एकामेकाशी निगडीत आहेत आणि हे एकामेकामुळे हे परिणाम होत आहेत आणि त्यामुळे निसर्गाचं संतुलन बिघडतं आहे. पण ती झाडं लावून पर्यावरणाचा प्रश्न मिटणार आहे का. तुम्ही झाडं समजा 1000 झाडं लावलीत आणि 10,000 झाडांचं दरवर्षी तुम्ही नुकसान करत असाल तर मग हे विरोधाभास होतोय. शाश्वत जीवनशैली जगण्यासाठी तुमचं अन्न तुम्हाला उत्पादित करावं लागेल आणि ते सेंद्रिय पद्धतीने पर्यावरणाची हानी न करता हे सगळं त्यांना इथे समजून घेता येईल की तुमची परिसंस्था मजबूत झाल्याशिवाय तुम्ही सेंद्रिय शेती करू शकत नाही. तर ते आधी तुम्ही करून घ्या आणि नंतर मग तुम्ही सेंद्रिय शेती करायला जा, जेणेकरून तुमचं यश तुम्हाला जास्त मिळेल. मग मी एका तज्ज्ञाला, म्हणजे आंब्याचं उत्पादन चांगलं मिळावं म्हणून पेस्टिसाईड फवारणी केली. त्यावेळेला मला 25 पेटी माल मिळाला. पण जीवामृतची फवारणी वगैरे सुरू केल्यानंतर आम्हाला 100 पेटी आंबे मिळाले. ज्यावेळेला तुमच्याकडे हजारांनी नारळ असतात त्यावेळेला होलसेलमध्ये आम्हाला नारळाचा 7 रुपये भाव प्रति नग मिळायला लागला. मग आम्ही सुकं खोबरं वाटी करून विकायला लागलो, लाकडी घाण्यामध्ये तेल बनवून ते विकायला लागलो. हे केल्यानंतर आम्हाला 25 रुपये प्रति नारळ किंमत मिळाली. तर व्हर्जिन ऑइलमुळे आम्हाला प्रति नारळ 35 रुपये दर मिळाला. आपल्या बागेमध्ये 50 नारळाची झाडं आहेत, 30 हापूस आंब्याची कलमं आहेत, रतांब्याची 10-15 झाडं आहेत, फणसाची 10-15 झाडं आहेत. आता ह्यात नारळाच्या बागेमध्ये पहिलं जीवामृत, घनामृत, जीवामृतचे स्प्रे हे सुरू केले. त्यामुळे आमचं 25 पर नारळ जे 25च्या उत्पन्नावरनं 50 वर आलं. सुपीक जमिनीचा पावसामुळे जे धूप होते ती कशी थांबवता येईल यासाठी जे काही तुमच्याकडे सुकं लाकूड असेल किंवा जे काही बायोमास असेल त्याने आच्छादन करून पावसाच्या पाण्याचा जो प्रहार आहे जमिनीवरचा तो कसा आपल्याला रोखता येईल, मग ते नियोजन आम्ही केलं. त्यामुळे आमचं आता जमिनीचा अजिबात धूप होत नाही. त्याचबरोबर आम्ही गेल्या वर्षी छाटणी केली, आंब्याची छाटणी करून कॅनोपी 20 फुटामध्ये ठेवण्याचं आम्ही ठरवलं आहे. आता ही छाटणी केल्यानंतर जो बायोमास तुम्हाला उपलब्ध होतो तो बायोमास आम्ही सरळ पसरून टाकतो जमिनीवर. त्याचा डायरेक्ट तिकडे कंपोस्टिंग होऊन खत निर्माण होतं. प्लस आम्ही ह्या ज्या 2 नारळांच्या झाडांच्या ओळी आहेत त्याच्यामध्ये माती टाकून असे सरळ वाफे तयार केलेत. का होतं, पावसाचं पाणी त्या ह्याच्यातनं जातं, त्या 2 वाफ्यामधनं जातं. आता त्या 2 वाफ्यांमध्ये आम्ही काय केलं, ही जी तोडलेली लाकडं होती त्याला मध्ये आम्ही ढीक करून एक बांध घालतात तसं बांध घातला, पाणी द्यायला वाट केली.
आता ह्याच्यामुळे काय होतं, पावसाचं पाणी ज्या वेळेला तुमचं पडतं तेव्हा इतक्या उंचीवरनं ते पडत असतं, आपल्या हवेत नायट्रोजन भरपूर आहे आणि त्या घर्षणाने त्या पाण्यामध्ये नायट्रोजनचं नायट्राईटमध्ये रूपांतर होऊन त्या पाण्यामध्ये ते येतं. त्यामुळे पावसात सगळी झाडं हिरवीगार दिसतात. तर आता हे पाणी जे नायट्रोजनयुक्त पाणी आहे ते आम्ही त्या बांधाने थांबवतो, मॅक्झिमम जमिनीत मुरायला देतो आणि मग त्याला छोटासा पाथवे केलेला आहे, असं सगळ्या ठिकाणी केलेलं आहे आणि असे ते बांध घातलेले आहेत. बांध घातलेत ते लाकडाचे आहेत, ते कंपोस्टिंग होऊन खत होणार आणि हे जे पाणी आहे ते मॅक्झिमम जमिनीत मुरेल आणि त्याच्यातनं जो झाडांना परत खत आपोआप दिलं जाईल. आता हे पाऊस तुमचा थांबला तर 15 मिनिटात तुम्हाला अजिबात पाणी राहत नाही असं नियोजन आहे, कारण पाणी जर तुमचं तुंबून राहिलं आणि मग झाडांना हार्मफुल होतं. चिपळूणकर सर म्हणतात की तुमचा कठीण म्हणजे खोड वगैरे झाडं, त्यानंतर मध्यम आणि पालापाचोळा हा झाडाच्या मुळात जर आपण कंपोस्ट केला तर ते कंपोस्टिंग होत असताना जे आम्ल तिथनं रिलीज होतील ती आम्ल तुमच्या झाडांना मिळतील आणि तिथे जी जैवविविधता होईल त्यामुळे झाडांना त्याचा फायदा होईल. म्हणून आम्ही सगळीकडे असे छोटे छोटे कंपोस्टिंगचे बेड बनवतो. उपेंद्रदादांकडची पुस्तकं वाचली आणि त्यांनी सोप्या भाषेत भूजलाचा आराखडा म्हणून एक पुस्तक केलं आहे. त्यात त्यांनी छोटी छोटी इन्स्ट्रुमेंट दिली आहेत की तुमच्या जमिनीत किती पाणी बाहेर गेलं, तुमच्या जमिनीतनं तुमच्या इथे किती पाऊस पडला, तुमच्या इथे किती बाष्पीभवन होऊन पाणी जातं आहे आणि त्या नोंदीवरनं आपल्याला कळेल की आपण किती भूवर्गात पाणी, किती पाऊस पडला ते आपल्याला गणित कळतं आणि त्याच्यातलं किती पाणी बाहेर गेलं म्हणजे उरलेलं पाणी माझ्या जमिनीत मुरलं. आणि हे जर दरवर्षी मुरण्याचं पाण्याचं प्रमाण वाढत गेलं, कारण त्याचा अर्थ आपण योग्य ट्रॅकवर आहोत आणि आपलं सेंद्रिय पद्धतीने आपलं व्यवस्थित होतं आहे. आम्ही फॅक्टरीच्या समोर एक यू आकाराचं 10 लाख लिटर पाणी क्षमता असलेलं एक शेततळं म्हटलं की लोकांच्या डोळ्यासमोर येतं की ते 40 फूट बाय 40 फूट किंवा 30 फूट बाय 30 फूट. आम्ही तसं नाही केलं. आम्ही 10 फूट रुंदीचं, खोली 8 फूट आणि लांबी जास्त आणि 10 लाख लिटर पाणी. आता हे करण्यामागचा उद्देश काय, तर त्या 10 फुटावरच आपल्याला उद्या कणकानी स्ट्रक्चर उभं करता आलं पाहिजे आणि त्याच्यावर आपल्याला भाजीपाला करता आला पाहिजे किंवा जे विज्ञान आश्रमनी आता गोड्या पाण्यातले मासे उत्पादित करण्याचं एक तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे. ते मासे डायरेक्ट तळ्यामध्ये गोड्या पाण्यातल्या माशांचं संवर्धन करतात. छोट्या टाक्या करून आम्ही पहिलं आमच्या स्वतःची गरज भागवणार आहोत आणि नंतर तो वाढवत जाणार. तो केवढा वाढवणार आम्ही, तर आमच्या झाडांच्या पाण्याच्या गरजेच्या दुप्पट. म्हणजे मला जर 10,000 लिटर प्रतिदिनी पाणी लागत असेल तर मग मी 20,000 लिटरमध्ये पाण्याचं मत्स्यपालन करीन, कारण त्याचं दररोज 50% पाणी तुम्हाला खालनं काढावं लागतं. त्यातनं तिची विष्ठा आणि घाण अमोनिया तो बाहेर पडतो आणि 10,000 लिटर तुम्ही नवीन पाणी ॲड करा. त्यामुळे तुम्हाला फिल्टरेशन वगैरे तो खर्च वाचतो तुमचा. म्हणजे तिथे तुमचा कॉस्ट, डे टू डे मेंटेनन्स कॉस्ट कमी करून आणि ते जे पाणी आहे जे त्यांची विष्ठा आहे पण झाडांचं खत आहे, म्हणजे अशी ती आपण सायकल मेंटेन करतो. ते झाडांना खत झालं, तुम्हाला माशांचं अतिरिक्त उत्पन्न मिळालं आणि तुम्ही जे शेततळं बनवलं आहे 10 फूट रुंदीचं आणि लांबीचं आणि त्याच्यावर कवरिंग करून तुम्ही जी काही उत्पादन घेताय, भाजी घेताय किंवा मासे उत्पादन करताय, त्यामुळे इव्हॅपरेशन जो सूर्याच्या उष्णतेमुळे जे बाष्पीभवन होणार होतं ते तुम्ही रोखलं. शेततळी बांधली जातात पण जे काही जिथे उष्णता जास्त आहे, आमच्याकडे दमटपणा जास्त आहे त्यामुळे आमच्याकडे इव्हॅपरेशन रेट कमी आहे, पण काही काही ठिकाणी इव्हॅपरेशन रेट जास्त आहे, तिथे तर सगळं बाष्पीभवन होऊन जातं. तिथे जर असे कॉन्सेप्ट राबवले गेले, अशा पद्धतीत शेततळी केली आणि गव्हर्नमेंटने अशा पद्धतीत जर शेततळ्यांना मान्यता दिली तर शेतकऱ्याला त्याची जागा फुकट जाणार नाही, जागेचं युटिलायझेशन होईल. की 10 लाख लिटर आम्ही पाणी इथे स्टोअर करणार. MIDCचं आमचं युनिट आहे. इथे विहीर मारायला बंदी आहे, कारण भूजलातलं पाणी तुम्ही उपसू शकत नाही, विहीर किंवा बोर मारता नाही. भूजलातलं ते पर्यावरण विरुद्ध आहे. आम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंग करतो आहे आणि रेन वॉटर हार्वेस्टिंग करून जर आम्ही आमची पाण्याची गरज भागवली आणि जर बाकी इतर MIDCच्या युनिटनी पण तसं केलं तर
नदीवर जे जॅकवेल लावून पाणी इथे आणलं जातं आहे, शुद्धीकरण करून तुम्हाला पुरवलं जातं आहे, त्यामुळे नदीची जी परिसंस्थेचे मार खातो आहे किंवा तिकडच्या गावांचं पाणी जे आटतं आहे, तिकडच्या विहिरीचं पाणी जे आटतं आहे आणि त्यामुळे शेतीवर जो परिणाम होतो आहे, हा एक जर मॉडेल निर्माण झालं ना, तर मग त्याच्यातनं खूप काही कसं असतं, सगळे प्रयोग असतात. हे प्रयोग करत करतच आपल्याला शिकता येतं. पण अशी आता जी काय आपल्यापुढं संकट आहे, जागतिक तापमान आणि हवामान बदल, ह्याच्यासाठी असे प्रयोग करून त्या प्रयोगात जर काही यश आलं आणि ते यशातनं जर हा विचार मोठा झाला, काही जणांनी हा विचार एक्सपांड केला, तर आपण ह्याच्यातनं खूप काही अचीव करू शकतो. असं आता आमच्याकडे जैवविविधता, आम्ही आता ह्याच्यामध्ये एरंड लावला आहे, रुई लावली आहे, नारळाच्या बागेमध्ये लुकेनाचं प्लांटेशन केलं. लुकेनाचं प्लांटेशन करून लुकेनावर आणि नारळावर मिरी लावल्या. आता ह्या मिरीचं जवळजवळ आम्हाला वर्षाकाठी 25 किलो उत्पन्न मिळते. आता मिरीवेल 100 आहेत, त्या वाढवत नाहीचे आहेत. एकंदरीत आपला जो खर्च आहे तो मॅक्झिमम इंटरक्रॉपिंग करून कसा आपल्याला तेवढ्याच इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे ह्याला पाणी नारळाला देणार तेच स्प्रिंकलर आहेत, त्याच स्प्रिंकलरमध्ये आता नारळ होत आहेत, मिरी पण होत आहेत. अननसं आम्ही एक 7-8 झाडं आमच्याकडे होती पूर्वी कंपाऊंड लेवल, ती चांगल्या जागी लावली, त्यांची देखभाल केली. त्यानंतर त्याच्यातनं अननसं मिळत गेले आणि त्याचे वरचे आम्ही लावत गेलो, नवीन विकत आणले नाहीत. आज आमच्याकडे 200 मुळं आहेत अननसाची. आणि यंदा आम्ही 100 अननसं आम्हाला मिळाली. आता ही अननसं आम्हाला मिळतात किंवा एप्रिलपासून आम्हाला यील्ड द्यायला चालू झाले, ते आत्तापर्यंत ह्या महिन्यात ऑगस्टपर्यंत आम्हाला मिळाली. 3 आवळे लावलेत, चिकू आहेत आमच्याकडे 3. चिकू आम्ही खातो. चिकू परत आम्ही सुकवून ठेवून देतो, ते नंतर आम्हाला खाता येतात. जाम आहे, जांभळं आहेत, आटकाची झाडं आत्ता लावली आहेत, चिंचेची लावलेली आहेत, जगमाचं झाड लावलेलं आहे. अशा वेगवेगळी झाडं ह्याच मध्ये लावून आम्ही बायोडायव्हर्सिटी पण वाढवतो आहोत. हे सुरंगीचं झाड, ह्याच्या फुलांपासून अत्तरं वगैरे बनवली जातात आणि वेंगुर्ला तालुक्यात करोडो रुपयाचं ह्याचं उलाढाल होते. सुरंगीच्या फुलं काढून सुकवणे हा मोठा वेंगुर्ला तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा एक उद्योग आहे. प्रत्येक झाडाचा आम्ही डाटा ठेवतो, प्रत्येक झाडाचं किती उत्पन्न मिळतं, आंब्याचं प्रत्येक झाडाचं उत्पन्न किती मिळतं. म्हणजे ज्या झाडाचं कमी मिळतं त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे की ॲटोमॅटिकली तुमचं उत्पन्न वाढणार आहे. आणि आता समजा नारळाचं बाग आहे तुमची, नारळाच्या बागेत काही झाडं तुमची उत्पन्न कमी देत असतील, मग त्याची शहाळी काढा. मग शहाळी काढलं की काय होईल, त्याचं तेवढं अन्न परत दुसरं शहाळं निर्माण करण्यासाठी उत्पन्न वाढतं का ते आम्हाला बघायचं आहे. आंबा आमच्याकडे 100 पार्सल झाल्यानंतर आम्हाला स्वतःला कन्झम्पशन करतो आणि बाकीचा पल्प काढतो, आंब्याचा पल्प काढून ठेवतो आणि तो प्रिझर्वेटिव्ह न टाकता, आणि तो पल्प मग पाहुण्यांकडे जाताना वगैरे आम्ही घेऊन जातो. बाहेरचं काही विकत घेण्यापेक्षा आंब्याचा पल्प, फणसापासून आम्ही वेफर बनवतो, ते फणसाचे वेफर नेतो. कोकम केली तर कोकम नेतो किंवा कोकम सरबत नेतो, कोकमाचा आगळ नेतो. या अशा गोष्टी आम्ही गिफ्ट म्हणून घेऊन जातो. आणि काही जागा आम्ही भाजीपाल्यांसाठी ठेवलेली आहे, जिथे आता आम्हाला पुढे जाऊन विना नांगरणीच तत्वावर भाजीपाला उत्पादित करायचं आहे. हे सगळे उद्योग आम्ही फॅक्टरीच्या प्रिमायसेसमध्ये करतोय. 2 एकरचा लँड आहे, म्हणजे 80,000 स्क्वेअर फीटची आमची जागा आहे, त्यातलं 10,000 स्क्वेअर फीटमध्ये फॅक्टरी आहे. 70,000 स्क्वेअर फीटमध्ये आम्ही हे सगळं करतो आहे. ह्याचा उद्देश हा आहे की कार्बन फूटप्रिंट आणि पाण्याचा फूटप्रिंटचा डाटा कलेक्शन करणं. आणि आमचं 5 वर्षात आम्हाला पहिलं आमच्या कुटुंबाचं शाश्वत करायचं आहे जीवनशैली, आणि 20 ते 25 माणसाची 80% गरज, अन्नाची गरज तरी आम्ही ह्या 2 एकरमधनं भागवू शकलो पाहिजे. आणि हे शक्य झाल्यानंतर ह्याचा डाटा वगैरे आम्ही ठेवणार आहोत. मग जर कोणी एखादं असेल जे कॉर्पोरेट सेक्टर आहेत किंवा मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, यांनी जर आपली अतिरिक्त जागा लॉन आणि हे शोभीकरणासाठी खर्च करण्यापेक्षा त्यांच्या मेससाठी जर अन्न उत्पादित करण्यासाठी त्यांनी ती जागेचं नियोजन केलं सेंद्रिय पद्धतीने आणि पर्यावरणापूरक ती सगळी जागा युटिलायझेशन खाली आणली, तर पर्यावरणाला बेनिफिट होईल, त्यांना पर्यावरणाचं क्रेडिट मिळेल, त्यांना एक्सपोर्टसाठी ते फायद्याचं होईल आणि त्यांचा कार्बन फूटप्रिंट इम्प्रूव्ह करायला त्यांना एक साधन मिळेल. आणि आज जो आमचा प्रश्न आहे जागतिक तापमान वाढ, हवामान बदल, ह्याला कुठेतरी आपण काहीतरी एक सोल्युशन दिल्यासारखं होईल. तर हा असा आमचा प्रवास चालू आहे. तर ह्यात खूप जणांनी यावं, सगळ्यांनी एकत्र येऊन आपण हा प्रवास पुढे करू.